नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. भारतीय संस्कृतींत परंपरेंत अनादी कालांसून गुरु हॅस विशेष महत्व आसा. गुरु संगवते ह्या पदांत ग उ रकार हॅस ब्रह्मा विष्णु महेश्वर मन्वते दर्शक आसा. न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. अर्थात गुरुवनु मिगिल खेल तत्व नाई आणि तपस्सो नाई. ज्ञानार्चनते ह्या एक वाटेर उजुडू दाखवते आत्मसाक्षात्कार गुरुवृंदास नमो नमः असे म्हणू आदि शंकराचार्य हेंचे श्री गुरु स्तोत्रम हेंतू उल्लेख केले जातो. वृत्तींत शिक्षक होऊन असल्यास आम्ही गुरु म्हणतो. आज विशेष दिवस शिक्षक दिनाचरणे. सगळ्यांसो शिक्षक दिनाचरणेचे शुभाशय. भारत देशांतू प्रतिवर्ष सप्टेंबर 5 तारखेस अत्युत्तम शिक्षक विद्वांस भारतरत्न पुरस्कृत प्रथम उपराष्ट्रपती आणि स्वतंत्र भारताते ಎರಡನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಹೋನು ಡಾಕ್ಟರ್ ಸರ್ವಪಲ್ಲಿ ರಾಧಾಕೃಷ್ಣನ್ ಹೆಂಚೆ ಜನ್ಮ ದಿವಸತೆ ನಿಮಿತ್ತ ಶಿಕ್ಷಕ ದಿನಾಚರಣೆ आयोजने करीत आयलोसा. आज शिक्षक प्रतिबिंब कार्यक्रमास मुख्य सोयर होयनो आमचे ಒಟ್ಟು ರಾಷ್ಟ್ರ ಅತ್ಯುತ್ತಮ ಶಿಕ್ಷಕ ಪ್ರಶಸ್ತಿ ಭಾಜನದಲ್ಲೇ ಶ್ರೀಯುತ ರಮೇಶ್ ನಾಯಕ್ ರಾಯಿ हे आमचे ಒಟ್ಟು स्टुडिओसो आयलसत. नमस्कार. नमस्कार. आणि तुम्हास ह्या कार्यक्रमास मोगाचे स्वागत. तुम्हास ऐते विशेष दिवस शिक्षक दिनाचरणेचे शुभाशय. हेंचे ಒಟ್ಟು संवाद कार्यक्रम आरंभ करूवेतन आधी हेंते एक दखल्या ಕಿರು परिचय आता आम्ही बघून घेऊया. हेंते मूल गाव करपे ग्राम किन्नाजे आणि हेंते अण्णत नाव अनंतप्रभू छत्रा. हिनी करपे अनुदानित प्राथमिक स्कूलांतू शिक्षक होनो सेवा केले सत आणि हेंते अम्मा भवानी. हेंचे धर्मपत्नी दिवंगत भारती नायक आणि पूत कार्तिक नायक. हॅस ಒಟ್ಟು 37 ವರ್ಷचे ಬೋಧನಾ ಅನುಭವ ಅಸ. 1980 ಕೆರ್ಮಾಯಿ ಕಡಬ इस्कुलांतू त्यांचे वृत्तीजीवन आरंभ केल्यानं थंय 5 वर्षाचे अनुभव जाल्यापरांत तिने 1985 राई सरकारी शाले हॅस वर्गावणे जालें. 2006 2009 ಸಮೂಹ ಸಂಪನ್ಮೂಲ ವ್ಯಕ್ತಿ ಹೋನು ಚೆನ್ನೈ ತೋಡಿ ವಾಮದ ಪದವು ಇತ್ತೆ ಸೇವಾ ಕೇಲೆನ. 2009 2017 ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆ ಕೆದ್ದಳಿಕೆ ಇತ್ತೆ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯ ಹೋನು ಸೇವಾ ಕೇಲೆನ. ಹ್ಯಾ ಸೊಡನು ತಿನಿ ಜವಾಬ್ದಾರಿ ಗೆತ್ತೆಲ್ಲ ಇತರ ಕ್ಷೇತ್ರ ಮಂತ್ಲರ ಸುಮಾರು 15 ವರ್ಷಾನ್ಸುನು ಅಧ್ಯಾಪಕರ ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ವಿಟ್ಲ ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕು ಇತ್ತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೋನು ಸೇವಾ ಕೇಲೆಸತ್. ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರರ ಸಂಘ ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕು ಶಾಖೆ ಇತ್ತೆ ಗೌರವ ಸಲಹೆಗಾರ. 10 ವರ್ಷಾನ್ಸುನು ಕೊಡಬಣಿತ್ತಾಯ ಧೂಮಾವತಿ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ರಾಯಿ ಇತ್ತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೋನು आणि ರೋಟರಿ ಕ್ಲಬ್ ಲೊರೆಟೋ ಹಿಲ್ಸ್ ಇತ್ತೆ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಹೋನು. ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘತೆ ಗೌರವ ಸಲಹೆಗಾರ ಹೋನು. ಸಿದ್ದಕಟ್ಟೆ ಸಾರ್ವಜನಿಕ ಶಾರದೋತ್ಸವ ಸಮಿತಿ ಇತ್ತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೋನು. ಮಾತ್ರನೇ ಸುಮಾರು ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆ ಸಂಘಟನೆತೆ ನಿರ್ದೇಶಕ ಹೋನೋ ಹಿನೇ ಸೇವಾ ಕರುನೋ ಐಲಸತ್. ಹ್ಯಾಸ್ ಗೌಲ್ನೆ ವೈಯಕ್ತಿಕ ಪ್ರಶಸ್ತಿ ಮಂತ್ಲರ 2001 2002 ಜನ ಮೆಚ್ಚಿದ ಶಿಕ್ಷಕ ಹ್ಯಾಸ್ ಗೌಲ್ನೆಸ. 2002 2003 ತಾಲೂಕು ಮಟ್ಟದ ಉತ್ತಮ ಶಿಕ್ಷಕ ಪ್ರಶಸ್ತಿ ಭಾಜನದಾಲಸ. 2004 ಹ್ಯಾಸ್ ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದ ಉತ್ತಮ ಪ್ರಶಸ್ತಿ ಸ್ವೀಕಾರ ಕೇಳಿಸತ್. 2011 ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಉತ್ತಮ ಶಿಕ್ಷಕಮನು ಪ್ರಶಸ್ತಿ ಸ್ವೀಕಾರ ಕೇಳಿಸತ್. 2013-14 ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದ ಅತ್ಯುತ್ತಮ ಶಿಕ್ಷಕ ಪ್ರಶಸ್ತಿ ಸ್ವೀಕಾರ ಕೇಳಿಸತ್. ಮಾತ್ರನೇ ರಾಜ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದ ಹಲವಾರು ಸಂಘಟನೆಸನು ಸನ್ಮಾನ ಗೌರವ ಪ್ರಶಸ್ತಿ ಹಿನಿ ಸ್ವೀಕಾರ ಕೇಳಿಸತ್. ह्या निमित्त हॅस विश्व कोंकणी केंद्र शक्तिनगर इत्तेंसून विशेष होनो सन्मान गौरव हिने स्वीकार केले जात. इतके मात्रने सरकारी हिरिय प्राथमिक शाले केದ್ದಳಿಕೆ इत्ते हिने मुख्योपाध्याय होन असताना ह्या इस्कुलास गौल्ल्या प्रशस्ती म्हटल्यार जिल्हा मಟ್ಟते स्वच्छता प्रशस्ती, जिल्हा मಟ್ಟते उत्तम SDMC प्रशस्ती, प्रतिभा कारंजी आणि क्रीडाकूट प्रशस्ती जिल्हा मट्टेर, तालूಕು ಮಟ್ಟचे नैर्मल्य प्रशस्ती, जिल्हा मಟ್ಟते
मेट्रिक मेळा प्रशस्ती आणि जिल्हा मಟ್ಟते TLM टीचिंग लर्निंग मेटीरियल प्रशस्ती आणि ह्याचं मुख्य होऊन हेंत्या हव्यासू कृषी संघटने आणि समाज सेवे ह्या हेंते एक दखले परिचय. रमेश अण्णा, आता आरंभर प्रथम होऊन तुमच्या आता संवाद कार्यक्रम आरंभ करताना मी एक प्रथम होऊन इतर प्रश्न म्हटल्यार तुम्ही शिक्षण घेत असलेल्या संदर्भात बहुशः आत्ता असलने एक कॉम्पिटिशन एक जॉब गावते हेंतू तेद्व नाईन ते कोण आम्ही लेखवते तेद्व मस्त क्षेत्र होते तुम्हाला एक सेवा करू म्हणून जाल्यार तुम्ही एक शिक्षक वृत्तीत एक आयके करू मुख्य कारण काय? मी SLCंत शिकत असताना मला मार्क काढायची कष्ट होत होतं. तेथे इड्यांत माझ्या अण्णा मास्टर म्हणून काम करीत होते. एक एडेड स्कूलांत मास्टर म्हणून काम करीत होते. माझ्या अण्णांस मन होते मी मास्टर आयता नाका खंय तरी डिग्री करून बँकांतोनी काम करावे म्हणून सांगून आशा होती त्यांची. जाल्यार मी मला एक मन होते मी मास्टर होवे शिक्षक म्हणून मध्ये काम करावे म्हणून सांगून मला आशा होती. त्या समावून मी SLC पास होऊन PUC ಸೇರೋನು ಫಸ್ಟ್ PUC ಮಾದೆ ಏಕ ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಅಂತ ಫೇಲ್ ಆನು. ಓಕೆ, ಅನಿವಾರ್ಯ ಉಪಾಯ ಇಲ್ಲದಕ್ಕೆ ಉಪಾಧ್ಯಾಯರ ವೃತ್ತಿ सांगून मिगे माझ्या अण्णा सोपसोन मी टीचर ट्रेनिंग करून येऊन मिगे शिक्षक वृत्तीस सेरावलो. समा आता तुम्ही TCH केलं. TCH केल्यापर्यंत तुम्ही फर्स्ट तुम्ही कडबा तालुका ते करमाई स्कूलास एक तुम्ही वृत्ती जीवन आरंभ केलं. तुमचे ಒಟ್ಟು एक सेवा अवधी ಅಂತ 3 स्कूलांत तुम्ही 37 वर्ष ते अनुभव तुम्हाला असा. आता तेद्वा असलं एक सरकारी शाळेसो आता आणि आत्ता 2017 तुम्ही सेवा केलंसो आत्ता ते एक सरकारी शाळेस हा सुद्धा मुख्य व्यत्यास काय म्हणून सांगत. मस्त व्यत्यास असा. ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆ ತದ್ವ 1980 ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆ म्हणते एक बाळ कय्यो व्यवस्था नसताना असलं एक स्कूल होते. तसं आम सांगू तद्व असलं एक मास्टरांचं गौरव आता मास्टरांच्या कर्तव्य ते जबाबदारी मिगे मिगे उणे उणं असा. मला काय झालं म्हटलं मी आसक्तीन ಮತ್ತೆ ಗೆಲ್ಲೆ ಮಿತ್ मी काहीतरी एक साधन करावे मिगे समाजात गुर्तिसावे म्हणून सांगून उद्देशाचं मी काम करीत गेलो. बहुशः ते एक आसक्ती असल्यानिमित्त ಕೊಂಡ मला बदल दनाने गुर्तिसते इलाखे ಅಥವಾ ಸರ್ಕಾರ ಗುರುತಿಸವೇ ಸಾಧ್ಯ झाले म्हणून मी लेखन. ओके, आता तुम्ही केद्दळिके इस्कुलाचं ट्रान्सफर होऊन आयलसो त्या टाइमवर तुमच्या इस्कुलाच्या परिस्थिती कसं होत्या? केद्दळिके म्हणते एक ग्रामीण प्रदेश ಅಂತ असते एक दक्कले इस्कूल दक्कले बिल्डिंग दक्कल जागा एक 15 सेंस जागा असून ते स्कूल स्टार्ट झाले. आत्ताच स्टार्ट झाले साधारण एक 20 वर्ष आधी स्टार्ट झाले स्कूल. ते त्या स्कूलांत दोगत मास्टर असले मी जाताना गेल्यापर्यंत ते ಮೂಲಭೂತ सौकर्य काही नाही. ते एक मादरी शाळे करावे म्हणून सांगणं उद्देश मला होते. तेथून आधी गेले 1-2 स्कूलांत मी बदल काम केल्यानिमित्त ते नेकरांचे संख्या चड जाले व्यवस्था तुकड जाली. तसे ಅವನು ಕೆದ್ದಲ್ಕೆ ಶಾಲೆ ತದ್ವ ಕೊನ್ನಸು ಇಡೀ ತಾಲೂಕು ಅಂತ ಕೊನ್ನಸು ಕೆದ್ದಲ್ಕೆ ಸ್ಕೂಲ್ ಅಸ್ಸ ಅವನು ಗೊತ್ತು ನಾಯ್ತೆ आता इडी जिल्ह्याचं राज्याचं केद्दळके स्कूल आता नाव सगळ्यांचं ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ. ओके, तुम्हाला आता एक केद्दळके स्कूलांत एक अभिवृद्धी करूया म्हणून एक आलोचना आयल्यापर्यंत तुम्ही प्रथम होऊन थोडल्या फर्स्ट स्टेप खयला म्हणून मी सुरू केले आमच्या नेकरांते पेरेंट्स साधवून स्कूल म्हणते कसं आहे स्कूलांचं शिक्षण म्हणते कसं आहे सांग त्याच मनावरिकी केलं. तेथे इड्यांत सुತ್ತमुತ್ತ असले मस्त समाज सेवा संस्थे असतात. मिगे गावांत ಕೆಲವು ಮನುಷ್ಯನ ಸಾಧವನು त्यांच शाळेಯ ಬಗ್ಗೆ एक तुक्कोट अभिप्राय मिगे शाळे आमचे एक स्कूल गावांत हवे ते एक मादार येऊन हवे ते ಒಟ್ಟು नेकरांचं तुक्कोट विद्या शिकसवी म्हणून सांगते त्यांच्या भावने तक मी सुरू प्रयत्न केले. ओके,
लायक काम केलं होतं मी इथे. आता एक केद्दळिके इस्कुलांत एक विशेष होऊन एक कार्यक्रम झाल्यानंतर त्या मी एवढाच कडवे इथे इच्छा पावता. ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಏಕ ಸುತ್ತೋಲ ಇಲ್ಲ ಅಂತ ಕಾಯ್ತಾ ಮಂತ್ಲರ ಜೂನ್ 1 ನಾಲ್ಕರಂಸ ಏಕ ಶಾಲಾ ಆರಂಭೋತ್ಸವ ಕೊರುವೆ ಆಮನ ಸಂಗತೆ ಇಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ನೀತರ ತಾಲೂಕು ಅಂತ ಇಂಗಡಿಂಗಡ ರೀತಿಯ ಇಂಗಡಿಂಗಡಿ ಇಸ್ಕೂಲು ಆಯೋಜನೆ ಕೇಳಿಸತ್ತೆ तर ಸರ್ಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಕದ್ದಳಿಕೆ ಇತ್ತೆ एक विशेष ರೀತಿಯ तुम्ही एक कर्नाटक राज्य ಅಂತ एक संचलन हवे तर मनके कार्यक्रम तुम्ही आयोजन केलंसो. मी तर ते प्रश्न येते ह्या कार्यक्रमाचे मुख्य उद्देश काय आणि तुम्ही केले रीतीने हे कार्यक्रम आयोजन केलंसो. ಸರ್ಕಾರತೆ एक आदेश ಇಲ್ಲ वय शाला आरंभोत्सव करावे ಅಥವಾ ಪ್ರಾರಂಭೋತ್ಸವ करावे ಅವನು ತಂತೆ ಸರ್ಕಾರದ ಉದ್ದೇಶ ಅಸಲ ಸಂತರು ಸರ್ಕಾರಿ ಕ್ಲಾಸ್ नेकरा खुशियर यायसेवी नेकरा थर्ड वयसेवी खुशियर यायसेवी सांगते उद्देश असले आम्ही एक 4 दान बसून कसं करवतो योचने करून असताना तद्वा काले प्रारंभोत्सव करते नाही प्रारंभोत्सव अट्रॅक्टिव्ह होऊन असं सवय नेकरांसो खुशी व्हायची पेरेंट्स खुशी गमतेच खुशी व्हायची आम्ही देवलांतपुरा वर्षाचा जात्रा करतो ब्रह्मकलश करतो मी बदल कार्यक्रम करतो त्यानंतर इस्कलांत करावे म्हणून ते आमच्या योचना आयले. ದೇವಲನು ಪವಿತ್ರದಲ್ಲೇ ಕ್ಷೇತ್ರ ಇದು ಇಸ್ಕಲು सांगते ಯೋಚನೆ ಅಂತೆ ಪುಡೆ ಇಲ್ಲನ್ ಮಿತ್ ಆಮಿ ಮೆರವಣಿಗೆ ಅಂತಂದ್ರೆ ಅಂಗನವಾಡಿನ್ಸುನು ಅಂತೆ ಅಂಗನವಾಡಿ ಚಿನ್ನಕ್ರ ಅಂತೆ ಇಸ್ಕಲ ಸೇವೆದಲ್ಲಿ ತೆಂತ ಒಟ್ಟು ಸೇರಿಸು ಮೆರವಣಿಗೆ ಖಾಲಿ ಪ್ರಾರಂಭೋತ್ಸವ ಅಂತ एकत्र ರೀತಿಗೆ नाही आम्ही प्रति वर्ष एक टाईप केले. कसं म्हटल्यावर बदल नाव देणे केद्दलिके आयನ ಅಕ್ಷರ ಉತ್ಸವ ತಾಯಿಯ ಮಡಿಲಿಂದ ಶಾಲೆಯ ತೊಟ್ಟಿಲಿಗೆ ಮಗುನಿ ನಡೆ ಶಾಲೆ ಕಡೆ ಮಗುನಿ ಶಾಲೆ ಬಾ ಶಾಲೆಗೆ बदल ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ತೋನು बदल ಕಾರ್ಯಕ್ರಮ करताना कसं म्हटलं नेकरांस अंगणवाडींस ಮೆರವಣಿಗೆ ते मालगालनु आडून इस्कला ते बागलार गेटा लागी आमची थोडली नेकरा रोवनु त्यांचं पनीर घालनु पुन्हा देवनु त्यांचं बँड वादपान भितून नेवनु बसवनु त्या सावेदल्ले कैले वस्तू नेकरांचं इष्ट पडले फळ वस्तू असतात केलवे ते वस्तू असतात त्या देवनु त्या स्वागत करू त्यांत प्रति नेकरांचो ते आयसी ते मांडीर बसवनु आमचे संस्कृती प्रकार तांदळांत सुरू आयसीन बरोवायचे अक्षराभ्यास आम्ही सांगतो तसं ना एक अक्षराभ्यासव आम्ही आयसीला गिंत करायचे तर तो त्यांचं खुशी होती येऊ जाऊन देवलांत अक्षराभ्यास करवत्यांत आम्ही शिक्षण देगलांत अक्षराभ्यास करवते हे खुशी जाल्यान मीत बदल व्यवस्था ते खेळे ते अट्रॅक्ट झाले दनांस जात्रा मेकी गावांत एक देवलांत जात्रा कशी होती त्यानंत प्रारंभोत्सव आमच्या गमच्या पुरा इस्लांत नेकरा येवचे असतात नाहीतर बदल गमचे पुरा येवते येता आणि एक कॉन्सेप्ट तुमतो देवलांत जात्रेस आता ब्रह्मकलश ಹೊರ ಕಾಣಿಕೆ ಅಂತ ಕರೀತಾರೆ त्यांत कॉन्सेप्ट आम्ही ते पावित्र ते दिस संविधानांसून सांगून आम्ही ಹೊರ ಕಾಣಿಕೆ त्या टायमार करीत होतो त्या टायमार ಹೊರ ಕಾಣಿಕೆ ಖಾಲಿ ತರಕಾರಿ नाही ತರಕಾರಿ नाराल ಒಟ್ಟು इस क्लास अभी बुका फर्निचर आता इस क्लास कैला एक पॅन आता कैले वस्तू आम्ही ते पुरा त्या ಹೊರ ಕಾಣಿಕೆ घेऊन यायचे येऊन इस क्लास अर्पणे करायचे तुमचे खुशी बदलत होते या बघून काय झालं म्हटल्यावर इलाक्याचं पुरा गुर्तिसवून बदल इलाक्यात बदल अधिकारी यावे सुरू केले प्रारंभाचं हे पेपर अंत मस्त हायलाइट केले हायलाइट करून तिथपर्यंत राज्य मट्टांत एक शिक्षण वार्ते इलाक्यांसून यावे एक बुक असा त्या बुकांत कंप्लीट डिटेल्स घातले त्या बघून सगळे तेपर्यंत स्टार्ट झाले बदल इस्कलांत बदल टाईप आता ಮೆರವಣಿಗೆ ಪ್ರಾರಂಭೋತ್ಸವ ಅಥವಾ कार्यक्रम बदल इस्कलांत स्टार्ट आवे कारणच आमच्या केद्दलिके बहुशः एक प्रारंभोत्सव कसा करूया त्या म्हणून सांगून बहुशः तुमच्या इस्कलांसून होते एक सुमार जणांचे एक मादरी पाठ गावल्याचा म्हणून सांगू होतो तसंत एक ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆನ್ಸನು ಏಕ ಮಕ್ಕಳ ಸಂತೆ ಮನೋ ಏಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯೋಜನ केलंते इथे मला कन्फ्युजन कसं म्हटल्यार मಕ್ಕಳ ಸಂತೆ म्हणून सांगते इस्कूलच कसं आयला म्हणून सांगते ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आणि तुम्हास ह्या कार्यक्रमांत प्रथम बहुमान तुम्हास गावल्याचा करेक्ट ಮಕ್ಕಳ ಸಂತೆ म्हटल्यार ಮೆಟ್ರಿಕ್ ಮೇಳ म्हणून सांगतो
मेट्रिक मेळा म्हटल्यार आमी आतां क्लासा भितर खाली थियरी करता. मेट्रिक मेळा गणिता संबंधपಟ್ಟल्ले एक विचार ते. आतां आमी जीवन शिक्षण देवे फेल जाल्लो तुमतो आमी खाली क्लासा भितर बसून आमी सांग येते तिने आयकू येते परीक्षेंत बरोव येते. हे आसवे न्ही कमा नेकरांस अनुभविसवे इंतू जीवनांत म्हूण सांग न्हू आमी मेट्रिक मेळा एक सरकार ते कॉन्सेप्ट उत्ते मेट्रिक मेळा करावे म्हणून ते आमी नेकरांस एक ट्रेनिंग देवन वर्सा सेद्दा खंय जावन ते एक आयोजन करता इलाके एक कಡೆ एक वरीस ತಾಲೂಕಂತ ಜಿಲ್ಲಾ ಸ್ಕೂಲಾಚೆ येवन एकत कಡೆ येवन प्रतिभा कारांजी जाल्ले मिकेत बदल एक तालूಕು मट्ट अंत जिल्ला मट्ट अंत पुरा एक कಡೆ आयोजन करतात. ते जावन आमी नेकराणीत नेवेते ಕೆಲವು ವಸ್ತು ಸುಡ್ಕೆ ఉంది बदल वस्तु नेवेचे नेवनु तिनींत इक्वेचे तिनींत इकोनु ಲೆಕ್ಕಾಚಾರ तिनींत तोबवे तुमतो किती लाभ जालो अथवा किती प्रॉफिट जालें असल किती वड्डी किती ते लाभ किती ते पुरा तिनींत लॅक करून ऑफिसोवे डिपार्टमेंटास ते एक अट्रॅक्टिव म्हणून केल्ले निमित्त आमस तालुकांत जिल्ह्यांत प्रथम प्रशस्ती आयली. ओके समा भारी ಖುಷಿचे विचार. आता कर्नाटक राज्य हेंतो बा मगु शालेगे म्हणून सांगतो एक कार्यक्रम तुम्ही आयोजन केलं सो ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आणि तुम्ही कद्दळिके स्कूलाची खेळ टाईपर तुम्ही हे कार्यक्रम आयोजन केलं. बा मगु शालेगे म्हणून एक कॉन्सेप्ट कसं म्हटल्यार ಸರ್ಕಾರಿ ಸ್ಕೂಲಂತ ನೆಕ್ರ ಉನಿ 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 ಹೋಯ್ತಾ ಇಲ್ಲಿ ಕೆಲವು ಸ್ಕೂಲ ಮುಚ್ಚೋತಾವತೂ ಬೈ ದನಸ್ जालो सुद्दी जाली त्या टायमार सरकारात एक अभिप्राय होता म्हटल्यार काही नेकरां थर्ड करा होता केल्यांतर योजना करून तुम्ही नेकरां साडो उबे म्हणून तसं आमी नेकरां ಒಟ್ಟು आणि शिक्षक मिगे पेरेंट्स मिगे गांवचे पुरा जे प्रतिष्ठित व्यक्ती पूर ಒಟ್ಟು लागून गांवांतले पूरा दावेते आमी ते इस्कलांत कसले पुरा करीत आसा काय ते करता आसा आनी कसले करता आता काय प्रयोजन बदल एक्टिविटीज त्या इस्कलांत करीत होता ते दनांस कला सांगें तर आमी खाली इस्कलांत करले मात्र फिरत नाही ते प्रचार वयसवे दनांस ಗೊತ್ತೋಯ್ಸವೆ त्या आमी पुरा मार्गा वयले दावेते हल्लींतले दावेते ते दावन दनांस घरा सांगून येवेते असं शिक्षणाचं महत्वाचं सांगून त्याच त्यांची नेकरां आमच्या इस्कलांत ಸೇರಿಸೋಕೆ ಮನವರಿಕೆ करायचे त्यांचे एक बा मगु शालेगे कॉन्सेप्ट. ಬಹುಶಃ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ನೈತ್ರ ಅಂತ ಇತ್ತೆ ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕು घेतल्यार इथे स्कूल सोडली नाक्रमण असत इथे नाही स्कूल सोडून असवेचे ड्रॉप आउट्स नाही आणि काहीतरी 0.1%. बहुशः मला होते हा कार्यक्रम इतोने चढ उत्तर कर्नाटकातही मस्त युजफुल होता. बदल जिल्ह्यात गेल्यार निजवून ते ड्रॉप आउट्स मस्त असतात ते मस्त प्रयोजन. करेक्ट. आता सरकारी स्कूल म्हणून सांगताना आम्ही लागतो एक 4 गोडे मात्र आसा म्हणून सांगतो थंय खंयलो व्यवस्था नाही म्हणून सांगतो एक जनसामान्यते एक अभिप्राय जाल्यार सरकारी ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಕದ್ದಳಿಕೆ इत्ते खंयले ರೀತಿर एक ಮೂಲಸೌಕರ್ಯ तुम्ही नाकरांस व्यवस्था केलं. सरकारी शाले दनंत्या मनांत आसा ते काही नाही म्हणून सांगतो त्यासाठी खासगी शाळेचं धन चड ಒಲವು दाखवतात जाल्यार खासगी शाळे मेकेन थर्ड आमी सरकारी शाळेंत व्यवस्था केल्यार नेकरां येतात म्हणून ते खंडीत त्या हांवें जाल्लें कशें जालें मूळ सौकर्य बिल्डींग हांवें फर्निचर हांवें TLM कलिका हय ಬೋಧನಾ ಉಪಕರಣ ते पुरा हांवें अत्यंत आधुनिक जाल्ले विशय कसं म्हटल्यार मनांत जनांत मनांत आसता कंप्युटर शिकवें इंग्लीश शिकवें स्मार्ट क्लास हांवें बिल्डींग शोक हांवें गोडे बरं हांवें चित्र हांवें ते गार्डन हांवें ते पुरो निरीक्षण करतात दन त्या पूर केल्ले निमित्त केद्दले नेकरां चड जाली
ಮಿಗೆ ಇಸ್ಕ್ಲಾತ ಬಗ್ಗೆ ದನಸು ಬಾರಿ ತುಕ್ಕೂಡು ಅಭಿಪ್ರಾಯ सांगते ओके आता इतके पूर तुम्ही ಮೂಲಸೌಕರ್ಯ आयोजन केलं केद्दळिके इस्क्लांत हॅस सरकारते अनुदान बहुशः खंडित फिरत नाही म्हणून सांगते हॅस तुम्ही संपन्मूल खेळ रीती एक क्रोडीकरण केलं हे पूरा कर्वे अनुदान सरकार देतच नाही ओहो ಕೈಯೋ नाही आता सर्व शिक्षा अभियान 2002 ಅಂತ आयल्या परांत एक थोडे अनुदान याव स्टार्ट झाले आता ಮತ್ತೆ चिकवणे झाले असं तद्द कसं असं म्हटलं सौंदर्यीकरण करवे म्हणून थोडे पैसे इथे त्याच्यानं आधी आम्ही काय केलं असं ते सौंदर्यीकरण करून दाखवले असं ते अनुदान यावेतना आधी सौंदर्यीकरण राईन इस्क्लांत असताना आम्ही सौंदर्यीकरण दाखवले असं त्याच्यापर्यंत पैसे कसे येतात म्हटल्यावर बहुशः ಅದು ಇಸ್ಕ್ಲಾಸ್ ಅಂತಾನ ಪೇಶಿದೆ ಐತೆ ಮುಸ್ತದನ असत ओहो समा ते कद्दोद येतात म्हटल्यार त्याच त्या इस्क्ला ஒரு प्रीतावी गौरव निगे नंबिकावी त्या इस्क्लांत काय त्या एक वतसा म्हणून सांग ते ते इडेंत आमचे स्टाफ शिक्षक मस्त हातांच घालून एक विशेष काम करायला सुरू केले माझ्या ಒಟ್ಟು असले शिक्षक वृंदा मी थोडे घातले पेटस तिने घालायला सुरू केलं हे दनस ಗೊತ್ತಾಲೆ दनस ಗೊತ್ತದಲ್ಲೇ पेटस मी कोण दावून इतारताना आता आम्ही एक कार्यक्रम दावून इतारेतंतड आम्ही कार्यक्रम काढून पेरेंट्स परा अथवा लोकल दनस परा साधवल्या पेटास त्या खर्च असं कोणी कसल्या घातल्या सांगून कल्ल्या कुडले ते होऊन तो तयार होतात म्हणजे मस्त संघसंस्था संघसंस्थांचं आम्ही भेट येऊन असं सगळं आम्ही कार्यक्रम करतो तुम्ही काय ते सहाय्य करा आमच्याला मस्त संघ रॉटरी JC लायन्स म्हणजे हळे विद्यार्थी संघ बदल संघटनेनी आम्हाला हेल्प केले ಸರ್ಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಕೆದ್ದಳಿಕೆ इथे तुम्ही ಕೈದೋಟ आणि इंगड फुलाचे एक तुम्ही गार्डन केलं सो तुम्ही एक साधारण किती जागेंत खैला टाईप ते तुम्ही झाडा ಬೆಳೆಸೋಲ सो आणि खैला ರೀತಿರಿ एक ಪ್ರಯತ್ನ ಇಲ್ಲ म्हणून सांगत ಕೆದ್ದಳಿಕೆ ಇಸ್ಕ್ಲಾಂತ मी 2009 ಅಂತ ಈಗಲ್ಲ 9 17 सर होतं साधारण 8 वर्ष चिल्ड्रे ते काम केलं एक कसं म्हटल्यार अलंकारास भगवे पुरलो वाटीक फुलांची झाडां पुरा लावन आमी शो केल्ले आसा तेच्या फाटलोनी 1 एकर जागो साधारण 1 एकर जाग्यांत बदल म्हणजे तरकारी 1-2 बागा म्हणून मस्त बागेची तरकारी करून आमी उपयोग करीत इस्क्लासूच उपयोग करीत होतो किती म्हटल्यार एक साधारण 8 वर्सांत 1 रुपयाची तरकारी आम्ही मोलास घेतली आसना अक्षरदा असं तसं म्हणून किती केल्या टायमार वता म्हटल्यार 365 दीस तरकारी केली सर ते सिजनांत पावसी हिरेकाई बदने बेंडे कोवले दुद्दी डैंगे वाल तेंडली पूरा तरकारी आम्ही अभिती केली मात्र आम्ही असं तड धरले पावसी ते गोंसाले करे त्या टायमार आम्ही असं दिसास एक 3-4 बट्टे काडेगा होती आम्ही तड होती पक्का तर असं नाही गव्हर्नमेंट स्कूलास आम्ही सप्लाय करीत गव्हर्नमेंट स्कूलासच आम्ही फ्री देत होतो ते केलें सा ते एड्यांत फलवस्ताचे झाडां साधारण मगुविगोंದು ಗಿಡ ಅವನು सांगून ते कॉन्सेप्ट करून प्रति एक जिल्ग्यास एक जिल्ग्याच्या नावार एक फलवस्ते साधारण एक 20-25 व्हरायटीचे फुड्स ते झाडां आदू आसतात ते आसात आंब्याचे आसात म्हणजे खडगी आसात अननस आसात आसा ऑरेंज आसा हय अंजूर आसा चिक्कू आसत दालिंबे आसा मागीर
जम्मू नेरळे मस्त असत तसे एक साधारण एक 20 व्हेरायटीचे फुड्स झाडां ते असत ते एक नेक्रस दिल्ले कितले त्या झाडांच बघून घ्यावे नेक्रस जबाबदारी तो येऊन त्याचे इंटरेस्ट रक्षण करणं असतं. ओके लायक परिकल्पना ॲक्च्युली. ओके आता एक ಎಕರೆ ಜಾಗೆ ಅಂತ ಏಕ ಕೈದೋಟ ನೇತರ एक ತರಕಾರಿ ಬೆಳೆಸೋನು एक बघून घेवायचं म्हटलं की थोरले विचारता एक आता नॅकरांचं दिसाचं 8 पिरियड असता ह्या 8 पिरियडव त्यांचं इंगड सब्जेक्ट असता जाल्यार ह्या परिसर संरक्षण करूवते आसात नाहीतर ह्या एक झाडां बघून घेवते आसात केत्व करतात म्हणून आमच्या स्कूल क्लास स्टार्ट होते 10 ಗಂಟೆ 9 स्टडी पिरियड असतं. ओके आमची नेकरां आणि आम्ही कनिष्ठ 8:15 बित्तूर आम्ही येतात क्लास. हो तितके बेग येतात. हां नेकरां 8:15 एस येतात तुकडे 9 बित्तूर येतात. आमचे स्टाफ 8:15 बित्तूर येतात पुरा मी साधारण 8 ಗಂಟೆ बित्तूर जायत क्लास ते 8:15 साधारण 9:15 बॅच वाईज सगळ्यांचं सदीन एकच काम गावता म्हणून सांगू साध्य नाही एक वारांत आता सोमवारी एक बॅच त्यांचं त्याच्या ಬಗ್ಗೆ ಕೃಷಿ ಇದಾವನು गोबर घालायचे पाणी सोडवायचे ಅಥವಾ त्यांचं असले ಕೆಲವು चार काढायचे ते पूरा एक बॅचच एक वर्क देऊन सकाळी करतो ಅಥವಾ सांजे 8 पिरियड आम्ही पाठवत असतो तर कधी ते कोणतं स्टाफ आलं नाही तर त्या पिरियड फ्री असताना नेकरा त्या जाऊन काम करतात त्यांचं एक तसंच काम करतात. त्यानंतर रजेरो एप्रिल मे रजे ऑक्टोबर रजेंतू त्याक पाणी घालावे आणि ते तरकारी असली काढावी साधारण लागची नेकरा साधारण एक 50% नेकरा येतात डेली येतात. आम्ही कोणतरी एकला स्टाफ जाऊन त्यांचं बघून घेऊन तद्द गवली तरकारी पूरा त्यांचं नेकरांसत घर न्यावे फ्रुट्स असत ಅಥವಾ ತರಕಾರಿ असत ते पूरा घर त्यांचं नेकरांसत न्यावे अवकाश असतात तसे म्हणून इंटरेस्टेड येतात. ಬಹುಶಃ ಇತ್ತೆ आता टीचर्स असो इंटरेस्ट असा नॅकरांचो इंटरेस्ट असा आणि समाजाचो एक इंटरेस्ट असा तांतल निमित्त असला एक योजना इस्कुलांत सक्सेसिव्ह होणं एक होता म्हणून सांगते. तुम्हा सत्ता राज्य मट्टात एक नैर्मल्य प्रशस्ती तुम्हास गावला असा तुमच्या इस्कुलास गावला असा एक नैर्मल्य असं एक प्रशस्ती गावते म्हटलं एक दखलं विचार नाही म्हणून सांगते. दांदाला निमित्त तुम्ही इस्कुलांत एक हाय लेवलात एक नैर्मल्य मेंटेन केलंच होतं केलं रीतीर तुम्ही एक मेंटेन केलं तद्व एक नैर्मल्य आंदोलन पुरा स्टार्ट झालें सरकारात ते आंदोलन टायमार एक मी जिल्हा मट्टात संपन्मूल व्यक्तीन मला सिलेक्ट केले बदल कडे जाऊन बदल इलाकेस बदल संघ संस्थेस जाऊन मी ट्रेनिंग देऊ कसे स्वच्छते करू होतो स्वच्छता आंदोलनात आम्ही कसं बरं करू होतो ते एक माध्यम इस्कुलांत एक मादारी करायला जालें सगळे इस्कुलांत सांगतना आदी मी मादारी करायला जालें. एक आमचे वेस्ट बॉक्स कसं म्हटल्यार प्लास्टीक बदल जैविक वेस्ट बदल बाकी ते पूरं डिवायड करत एक सिस्टम आणते ते बोलते खियो एक चूर कागोतो अथवा एक चूर केर काही तर पडल्यार नेकरांस आम्ही सांगितलो ते घालणे का घालून बदल त्याची व्यवस्था करावी म्हणून खाली केर मात्र नाही परिसर पूरा क्लीन हवे कैल्या कुसके असवे नाही कमा म्हणून ते एक पाणी कहियो रवे नाही कमा कहियो पाणी रवणासे व्यवस्था करावी ते इडेंत तद्दो एक हे म्हणते क्लासांत पुरा कन्नडी पन्नी ते पूरा तवे टॉयलेट जाताना तेयो कन्नडी आसा सगळे हात धोवे सोप हवे खंय टॅप आसा थंय हात धोवे सोप तोवन ते तोवे चप्पल खंय तोव्यो थंय तेजे सिस्टमॅटीक कर तोवे ते इडेंत परिसरांत खंय तरी प्लास्टीक पडल्यार ते ಎಂತೂ ನಡವೆ नेक्रांस पूर अंत त्या टायमार मार्गार खंय तरी प्लास्टीक गावल्यार ಎಂತೂ ನಡೆಸ प्लास्टीक असं एक थोरले आम्ही एक गूड केल्ले होते सिमेंटान परमनेंट प्लास्टीक विलेवारी येवन ते घालायचे इतर पुरा केर एकडे घालायचे ते एक सिस्टमॅटीक करून असं जालें मीत खंय आमच्या इस्कुलांत कितें ते इडेंत आमचे इस्कुला ते न्याल जगलिंत ಒಂದೇ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಇದೆ ಸದೀನ
पुंसवेस फिनायल घालून पुंसवेस सदीन त्याच बॅच असत जाड वयता ಒಟ್ಟು सदीन पुंसवेस एक सांजे दातान पुंसवेते आणि सकाळी बेग घेऊन पुंसवेते ते पुरा व्यवस्था तसे ಅವನು ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಆಂದೋಲನ ಟೈಮರ್ ये स्वच्छता प्रशस्ती देवेंतर ಖಾಲಿ ಅಂತ ಜಿಲ್ಲೆ ತೆಂದ ಮಾತಾಡಿ ರಾಜ್ಯತनी ನ್ಯಾಷನಲ್ ते ತಂಡಪುರ ಅಂತ ಇಸ್ಕಲ್ ಬುಗ್ಗ್ಯೋ ಮನೆಯಲ್ಲಿ ಭೇಟಿ कसले पर कसे मेंटेन केलं सो कसे पर अस्साम सांगून ಡೆಲ್ಲಿನ್ಸು समेत ತಂಡ येऊन आमते परिशीलने करून ते बदल ते प्रशस्ती यावे कारण ते एक नाकरा इस्कुलांत कसं आहे नैर्मल्य करूवत म्हणे एक शिकला परांत खंडित होणं ती त्यांच्या घरा उदाहरण एक नैर्मल्य मेंटेन करतात त्या ಮೂಲಕ त्यांचे पेरेंट्स शिकतात मला सांगते विचार आता शिक्षण सचिव किम्मने रत्नाकर ह्यांचं तुम्ही एक पत्र बरवलं ಬಹುಶಃ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸುಧಾರಣೆचं अनुदानाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही एक पत्र बरवलं मला सांगते आमच्या गमनाचं आयला विचार तुम्ही ह्या एक पत्रांत खेळणं बेडिके ठेवलं आणि तुम्हाला गमला प्रतिक्रिया कसं आहे किम्मने रत्नाकर माले राष्ट्र प्रशस्ती गवताना इथे स्टेट अंत शिक्षण मंत्री म्हणून किम्मने रत्नाकर असलो त्या टायमार मी दिल्लीत प्रशस्ती घेऊन देते दिसे तर दुसऱ्या दिवशी मला मीडिया त्यांनी कॉल केले इत्यन्सून होतो सौथ कॅनडा मीडिया त्यांनी कॉल केले तद्दो तिने इतारलेನು तुझे शिक्षणाच्या ಬೆಳವಣಿಗೆಸು तुझे काय ते अभिप्राय देतसो तिने इतारलेನು तद्दो मी सांगितलं गव्हर्नमेंट स्कूल म्हणे ते करून तेयो स्टाफ नाही व्यवस्था नाही सगळं मूलभूत सौकर्य द्यावं साध्य होत नाही सरकाराचं त्यानं एक मेन एक ग्रामांत एक मादारी शाळे करावे मादारी शाळे करून अवे तिथे स्टाफ देवे पूरा फॅसिलिटी देवे ಮಿಗೆ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಇದ್ದೇವನು ಟ್ಯಾನ್ಸ್ ಪಾಠತ್ ಕರ್ವೆ ಅಥವಾ ನೆಕ್ರಂತೆ ಶಿಕ್ಷಣ ಅಭಿವೃದ್ಧಿಸು ಮಾತ್ರ ಟ್ಯಾನ್ಸಕ್ಕೆ उत्तेजन द्यावं एक मादारी स्कूल प्रति ग्राम ಅಂತ ಕೇಳ್ಯಾರ ಬಹುಶಃ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಸ್ಕೂಲ್ ಖಾಸಗಿ ಸ್ಕೂಲನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಾಧ್ಯ तस दल्ले अनुदान तुम्ही देव्य सांगून किम्मनेसो बरोवलें तें किम्मनेसो भारी खुशी जाली किम्मने तें एक विषय ग्रामक्कोंದು मादारी शाले म्हणून सांगून कॉन्सेप्ट रिलीज केला जाल्यार काय जालें ते मिनिस्टरशिप थोडे दिसांनी गेले ते थंयच पेंडींग जालें अत्यंत गव्हर्नमेंट असो अत्यंत शिक्षण मंत्री सो ते आत्ताच एक प्रस्ताव काढला आसा मी ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಒಂದು ಮಾದರಿ ಶಾಲೆ ಏಕತೆ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಪರವಾಸ तिने उगडास काढला आसा ते ಗೊತ್ತಾय नाही गोत नाही त्याला खरं साध्य तुमचे प्रयत्न ऐकूत ओके आता इथे सरकारी हिरिय प्राथमिक शाळे कद्दಳಿಕೆ एक इतक्या लेवलर एक अभिवृद्धी दान संबंध आल्यार खंडित एक शिक्षकांसर मात्र साध्य नाही इथे आता स्कूल म्हणून सांगते समुदायದ कडेಗೆ ಮನೆ ಕಸ इथे ग्राम पंचायत पात्र असा आणि अधिकारी हेंतो पात्र असा पेरेंट्स तो पात्र असा हळे विद्यार्थी संघ तो पात्र असा ह्या सगळ्यांच तुम्ही कसं कोऑर्डिनेशन करून नेलं एक कसं म्हटल्यार स्कूल म्हटल्या पट्टास मास्टर मेन नाही मास्टर एक व्यवस्थे मात्र स्कूल म्हणे ते कद्दो आमचे स्कूल आमचे स्कूल कोणाच वयसा म्हटल्यार आमचे गमतेच वयसा आमचे स्कूल म्हणायचा आमचे स्कूल म्हणायचा ते सरकारी स्कूल यावे नाही कमा ते आमचे स्कूल सांगून कद्दो मनांत येताय त्या स्कूल अभिवृद्धी साध्य आसा कित्याक म्हटल्यार केलेय कार्यक्रम करतना आमी पेरेंट्सांस मस्त इम्पॉर्टन्स दिता ते वरतू गांवांत आसले हळे विद्यार्थी संघ आसात पंचायत आसात अधिकारी अंते आसात त्या प्रत्येक कार्यक्रम इन्वॉल्व करता आमी इन्वॉल्व करून आम्ही असं करीत असता तुमचे सहकार काय ते आम्ही तारतो कोण नक्का म्हणत नाही आम्ही एक अभिवृद्धी केल्या कार्यक्रम घातल्यारो कोण नक्का सांगत नाही त्यांच्या नव्हे ते सहकार देतच असतात तसं म्हणून पेरेंट्स कसे म्हटल्यार आम्ही ते एक रजेर आम्ही गेलो नाही तर ते किती तद्दा पोपय ते बदल फूड्स होते ते काढून नेत नाही ते काढून आणून पेडियार काहीतरी तवतात आता ते कसल्या तरी एक व्यवस्था आसा वैसव्यम जाल्यार आमी नायन तरी जावन करतात खाली मास्टरांस म्हणून नेकांस म्हणून ते स्कुलांत आसत नाही म्हणून
तसं पेरेंट्स तिथे इन्वॉल्व होते तिथे इड्यांत संघ संस्थेत मस्त इन्वॉल्व होते आम्ही काही ना एकदा तुकोड अभिप्राय आयलो तर तेपर्यंत आम्ही काही ना योजना घातल्यावर सक्सेस व्हायचे ते सगळ्यांनी साकारांत ओके त्याच एक जबाबदारी असा म्हणजे होता म्हणून सांगते आता मी इतर होते नेक्स्ट प्रश्न कसला म्हटल्यार इतक्या सरकारी स्कूल असतात तेंतू केद्दಳಿಕೆ ಶಾಲೆ एक विभिन्न होऊन असा तर त्या ಬಗ್ಗೆ काय ते सांगता होता खंडित वय कित्या म्हटल्यार एक ते इन्वॉल्व हवे ते एक विचार विभिन्न कसं खैसर गेलें म्हटल्यार इडी स्टेट अंत गेलें थोडेच दिसांनी इतले इम्प्रूवमेंट जालें इतले वस्तापर केलें कशें काय तें ಬಹುಶಃ ಅಂತ ಕರ್ನಾಟಕತೆ ಬದಲು ಜಿಲ್ಲೆತೆ ಬದಲು ತಾಲೂಕತೆ ಎಜುಕೇಷನ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅನ್ಸನು ವಿಪ್ರೋ ಸಂಸ್ಥೆತೇನೆ ಕೆಲವು ದತ್ತು ಸ್ವೀಕಾರಕ್ಕೆಲ್ಲ ಕೆಲವು ತಾಲೂಕು ಪುರಸ ತೆಂತ ಮುಖಾಂತರ ಅಧ್ಯಯನ ಕರೆ ಅಂತೆ ಇಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಐತಿ ಏಕ ತಾಲೂಕು ಅನ್ಸನ ಏಕ 40 ಅನ್ಸನ 50 ಶಿಕ್ಷಕನೇ ಬದಲು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಯ್ತು ಅಧ್ಯಯನ ಕರೆ ಸಾಧಾರಣ ವರ್ಷ ಸೇಕ दा तालुका असून येऊन इथे अध्ययन करणं एक दिवस रोवणू पूर्ण बघून जायते मतलब तिथे एक मादर आमचं STMC होऊंदे पोषक होऊंदे गवंचे होऊंदे इन्वॉल्वमेंट तिथे असल्यानं त्यांचं भारी खुशी झाली त्यांचं ते जाऊन सांगून आम्हाच इन्व्हाइट करीत तुम्ही येऊन इथे सांगा म्हणून आमच्या STMC अध्यक्ष गेलो असा मी येऊ केलो कडे गेलो असा बदल तालुका ಅಂತ बदल जिल्ह्यात जाऊन आम्ही कसाला केलं सम त्यांचं सांगा मी मार्गदर्शन देत होतो होय होय तसं मस्त तालुका ते पुरा येते ಬಹುಶಃ ಅಂತ जिल्ह्यास तालुकास पुरा एक मादरी शाले बदल आता मस्त ಅಂತ तालुकांत इम्प्रूवमेंट दालिंसा तुम दाल्यार ते आमच्या मॉडेल होते त्या एक ओरिजिनल मॉडेल समा आता 90 ते दशकांत एक शिक्षक म्हटल्यार एक भारी गौरव गवीत होतो आणि त्याच बघतो आम्हाला एक गौरव काय भय काय भक्ती काय आणि तिने कसलं सांगितलं आम्ही एक वेद वाक्य म्हणून आम्ही घेत होतो जाल्यार आत्ता हे ते एक गौरव उणे झाला असा हे त्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय काय ಬಹುಶಃ 90 ಅಥವಾ त्याच्या अद्दी करेक्ट शिक्षक वृत्ती म्हणते भारी तोडणे वृत्ती भारी गौरवित वृत्ती तसं म्हणतात शिक्षक वृत्ती दावे तो तिथे एक प्रामाणिक होऊन काम करावे म्हणून सेवे करायचे कर्तव्य करायचे म्हणून नाही सेवे करावे म्हणून तो दावे ते व्यवस्था अद्दी असेल अद्दी एका काळार मास्टर म्हणतले बेटा त्या गावांत क्लास मास्टर नाही इडी गावांच मास्टर कसं नसल्यावर त्या मास्टरला येऊन इतारण पुढे जायते तेपर्यंत काय झालं म्हटल्यार नेकरांचा गौरव आदो असा नाही सांगित नाही कोण मास्टर ते नेकरांचं मास्टर कोण गौरव देतात ते नेकरां आद मास्टरांचा गौरव द्यावे तेव्हा आद असा काही त्याची की फाटी गेल्या म्हटल्यार इस्कलांत शिक्षा द्यावी नाही कामा जोर करे नाही कामा ಅವನು ಸಾಂಗನು ಕದ್ವಾ ಏಕ ಮನೋಭಾವನೆ ಅದು ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅಂತ ಅಥವಾ ಇಲಾಖೆತೆ ಸುತ್ತೋಲೆ ಹೊತ್ತ ಅಸ कसं म्हटल्यार मारवे नाही कामा जोर करे नाही कामा ಅವನು कद्वा आयलाय ते इड्यांत सगळेच पास करायचे 1ನೇಸನು 9ನೇಸर सगळेच पास फेल नाही तिथं होताना त्या जबाबदारी नेकरां आयली पेरेंट्सांची जबाबदारी उणी आयली सिक्के में तर मार्काडे म्हणते मनोभावने उणेद आले इस्कलातेवर गौरव उणेद आले इस्कलातेवर गौरव प्रीती उणेद आले पट्ट शिक्षकवर ಚಿಕ್ಕ ಗೌರವ ಉಣೇद आले सा नाईन सांगितले जाल्यार ಅದು ಕೆಲವು घर पेरेंट्स कद्वा गौरव मास्टर्स देतात नेकरांव ते गौरव देत जातात कद्दो पेरेंट्स मास्टरवर गौरव उणे करतात तद्दो नेकरांचो तीत होय होय त्या मनोभावने येता आता एक अद्दी दर्सून आयिल्ले एक बोधना विधान म्हटल्यार बोर्ड यूज करूं येते चॉक पीस यूज करूं येते त्या परांत आता स्मार्ट क्लास आयिल्लो आसा डिजिटल मिडिया आयिल्लो आसा आता ह्या कोविड टायमार ऑनलायन क्लासेस आयिल्लो आसा आता ह्या ಒಟ್ಟು ಇಂಗಡ ಬೋಧನಾ ವಿಧಾನದ ಬಗ್ಗೆ तुम्ही काय म्हणता ಚಾಕ್ ಬೋರ್ಡು ಅಗತ್ಯ ಅತ್ತಮಾವೆ त्याचा ಒಟ್ಟು ಆಧುನಿಕದಲ್ಲೇ ಸ್ಮಾರ್ಟ್ ಕ್ಲಾಸ್ ಡಿಜಿಟಲ್ ಅವೆ ಮೀಡಿಯಾವು ಅವೆ
तसं सांगणं कोरोना टायमार मोबायलार तुता ಅದನ್ನ ಯಾಕನ पडलेंती आम्ही आधी मोबाईल दरवे नाही का घ्यावे नाही का म्हणून सांगितलं होतं आता घेऊयात त्या कोरोना टायमार सगळ्यांनी मोबाईल घेऊया म्हणून सांगणं आम्ही उताय गेले त्या मोबायलांसून बाहेर येऊन तर ಕೆಲವು नेकरांचे कष्ट होईत असतात मस्त नेकरांचं कष्ट होईत असा पेरेंट्स ते मस्त जणांचे कंप्लेंट असतात की ते म्हटलं मोबाईल काय केल्यावर सोडित नाही ಮೊಬೈಲ್ ದೆವ್ವ ಮಾತ್ರ मतलब ಖಾಲಿ ಸಿಕ್ವಾಟಿ ಮಾತ್ರ ಶಿಕ್ಷಣದ ಬಗ್ಗೆ ಮಾತ್ರ ಮೊಬೈಲ್ ಯೂಸ್ केले नाही ಕೆಲವು ಕಡೆ बदल गेम्स आहे तुमचं इंतू पुरा मोबाईल यूज केले मित ಬಹುಶಃ तुमचं फाटीवे मोबाईल नक्काम नाही हवे लिमिट नेकरा साध्य आहे ते अगत्य असा तसं इस्कलांत स्मार्ट क्लास आहे डिजिटल क्लास आहे पुरा खरवत अगत्य असा की ते म्हटलं नेकरांचं ते त्यांच्या भविष्यात भारी उपयोग असा करेक्ट ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಅನ್ಸುನು ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಸುರು ಏಕ ಶಿಕ್ಷಣತೆ ಹೆಂತು ಬದಲಾವಣೆ ಹೊಯ್ಸವೆ ಮನ ಸಂಗನು ನವೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಶೈಕ್ಷಣಿಕ ನೀತಿ 2020 ಜಾರಿಗೆ ಆಯ್ಲಸ ಹೆತೆ ಬಗ್ಗೆ तुम्ही ಕಾಯ್ತೆ ಅಭಿಪ್ರಾಯ सांगता राष्ट्रीय शिक्षण नीति भारी तुक्कोडदल्ले एक विचार कित्या म्हटल्यार ते जीवन शिक्षण देत आसा साधारण ಒಂದೇ ಮೂರು ವರ್ಷ होतानंतर त्या स्टार्ट होता ते 3 वर्षांसून 5ನೇ सर त्यांचं खाली अक्षर ज्ञान मात्र देत असता 6ನೇ क्लासपर्यंत तेले कैल्यांत इंटरेस्ट असता कैल्या वृत्ती अथवा कैल्या एक ॲक्टिव्हिटीज इंटरेस्ट असता ते त्या सपोर्ट देत असता त्या सब्जेक्ट पुरा एकल्यास किती म्हटलं आत्ता कसं असतं म्हटल्यार सगळे मार्क घेऊन मार्क फाटलोन सुद्धा दावनु ಎಷ್ಟು ಮಾರ್ಕ್ ಗೆವೈತೆ ರ್ಯಾಂಕ್ ಗೆವೈತೆ दावनु ಕೇಳಂತ मस्त ಮಾರ್ಕ್ ಗೆತ್ತಲೆ ಪಟ್ಟ ಸಕ್ಲಂತ ಏನಂತ ಮಲೆ ಡಾಕ್ಟರ್ ಹೋವೆ ಇಂಜಿನಿಯರ್ ಹೋವೆ ಅಥವಾ लॉयर होवे तसले थोरले उद्देश सुत्त बायके करण्यात असतात ಕೆಲವೊಂದು मार्क घ्यावे वैत नाही शिकवे हुशार नाही मार्क काढे वैत नाही सगळ्यांचं तसं म्हणून अदर ॲक्टिव्हिटीज मस्त हुशार असतात ते मस्त आता शिकवे त्यांचं मार्क घ्यावे झालं नाही तर ಕೆಲವು मस्त नाही करा बदल ॲक्टिव्हिटीज मस्त हुशार असतात त्याच कोचिंग इंत गावता राष्ट्रीय शिक्षण नीति इंत ते 6ನೇ पर्यंत त्याला कैला इंटरेस्ट त्याच दावे त्याच आवेदल्ले ಶಿಕ್ಷಣ ಅದು ಜೀವನ ಶಿಕ್ಷಣ ತುಂತು गावत असतात त्यादाले नु भारी तुकोड विचार्यो कित्याक म्हटल्यार ಅದು कित्यो नेकना मार्क काडे होयनातना मिगे त्याच कैली वाट गोत नाही दाव कई दव्वेवन गोत नाही ते ಅದು ಕೃಷಿಕತ एक नेकना कृषी करवे त्याच चान्स गावता एक रुंकाते काम करवा त्याच रुंकाते इंटरेस्ट असल्या त्याच एक सपोर्ट गावता एक कलाकार आर्टिस्ट असल्यार त्याच सपोर्ट गावता तसं प्रति त्याच एक जीवन असं एक शिक्षण द्यावे ते पद्धती राष्ट्रीय शिक्षण नीतींत मिगी सगळेच एकत्र रितीय शिक्षण एकरूप शिक्षण तुमचं येता तो बदल ह्या बदल त्या शिक्षण ह्या शिक्षण म्हणून असत नाही तुकडू विचार राष्ट्रीय शिक्षण नीती त्याला त्या आवेदनले व्यवस्था मात्र सरकार पूर्व तयारी करावे अगत्य अनुष्ठान लेवलर मस्त योजना हव्या होता आपण सांगते करेक्ट आता 2011-12 तुमास जन ಮೆಚ್ಚಿದ ಪ್ರಶಸ್ತಿ तुमास गावलांत त्या टायमार तुम्ही राई इस्कुलांत होतो नाही तुम्ही केलं खेळ कामच हा एक प्रशस्ती तुमास गावला ಬಹುಶಃ ರಾಯ್ಸ್ मी 1985 ಅಂತೂ ಕಡಬಾನ್ಸೂन ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ होऊन आयला इथे येताना त्या इस्कुलास काही व्यवस्था नाही ती नेकरा एक 30-40 नेकरा त्यापर्यंत मी येऊन डॉग मास्टर आधी एकला मास्टर असला 7ನೇ ತರಗತಿ सर होते एकलत्त मास्टर होतो मी येताना मी येऊन डॉग मास्टर झालो बिल्डिंग नाही बदल काही मूलभूत सौकर्य नाही काही नाही मी येताना चिके बेजार झालो मी इथलं कडाबांत चिके तुकडो इस्कुलांत होतो असलो अभिवृद्धी केलं होय ते अभिवृद्धी केलं एक स्टँडर्ड आयले ಅಂತಾರೆ इथे येताना मला बेजार झालो बेजार होऊन काय करावं ಗೊತ್ತು ಇನ್ನತನ मी बाकी कಡೆ केले मी कित गाऊन त्या पेरेंट्स असं पूरा साधवून असे केल्यार तुकोड होता इस्कुलून सांगून त्यांचं माहिती दिली त्यापर्यंत सगळे इन्वॉल्व व्हायला सुरू झाले नेकरा संख्या चढ झाली स्टाफ 2 असल्याकडे 7-8 स्टाफ सर गव्हर्नमेंट सँक्शन झाले नेकरा चढ झाले वाटत तर देत होते 7 स्टाफ झाले
तुक्कोड वेवस्था कृषी तेयू तशेंत नारले ते माडे आसत पोपलांची झाडां आसत गार्डन आसा बदल बदल तरकार्यो करीत होतो पुरसाचे हांव पुरा केल्ले वते तसं बघून बदल बदल संघ संस्थे त्यांनी येऊन आम्हाला सहकार दिले मात्र ಹೊರತು ಆರ್ಥಿಕವನ್ನು ನೆರವು ದಿಲ್ಲಂತೆ त्या टायमार ಕೈಯೋ ಗೋಡೆ ಬರಣ ಐತೆ ಅಂತ ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕಂತ ಫಸ್ಟ್ ಗೋಡೆ ಬರ ಸ್ಟಾರ್ಟ್ केले ಅಂತ रायंत तेच इलाके ते आमचे बीओन असतं बीओन टीचर्स आता मीटिंग अंत एक विचार सांगितला तुम्हाला एक दिवस ओवडी देतो टीचर्स ओवडी देतो ओवडीतल्या बदल दावे राईस क्लास दावन तुम्ही स्कूल बघून येता तर तुम्हाला एक दिवस ओवडी तुम्ही क्लास दावे नाही राईस क्लास दावन या आवून तसे ते जाणू मस्त टीचर्स आयले बघत ते त्यापर्यंत गोडे बरा स्टार्ट झाला परिकल्पना स्टार्ट झाला ओके समा आता एक तुमच्या प्रकारे एक अत्युत्तम शिक्षक म्हणून हवे जाल्यार कसा असव्या म्हण ಬಹುಶಃ ಶಿಕ್ಷಕ ಅಂತल्यार बदल डिपार्टमेंट असल्या नौकरामेके नाही बदल असं डिपार्टमेंट असल्या एक नौकरा कसल्या केल्यारो त्याच मस्त गमन करीत नाही शिक्षक म्हणून असले प्रति नेकरां दर्शून पेरेंट्स दर्शून इलाके तेंत समाजांत असले दन शिक्षकान चूर तूक केल्यारो ते बघीत असतात खंडित सांगतात तो मास्टर तसं केला म्हणून ते दल्ल्यान ಮೇತು ಶಿಕ್ಷಕ ವೃತ್ತಿಂತ असले ಭಾರಿ ಜಾಗೂರ್ತೆಯನ್ನು ತನ್ನ ಕರ್ತವ್ಯದ ಒಟ್ಟು ते बाकीचा टाइम नडवಳಿಕೆ आम्ही होता ಅವನು त्यानंतर शिक्षक धरलं कसं असावं म्हटल्यार एक माझ्या वृत्ती प्रीती करावी मी माझ्या वृत्तीवर गौरव हवे माझ्या इस्कलावर प्रीती हवी आमची माझे एದುರಾಯಿಲಿ नेकरां मी शिकवता इल्ले शिकव्या म्हणून कोण नेकरां लिसते ती आयिल्ली आमास नंबून आयिल्ली त्यांच्या भविष्यागे आमते वर आसवे त्यांच्या पेरेंट्स धाडवे माझे नेकरां ते काहीतरी भविष्य तुकड होतं तर या मास्टरान मी वता म्हणून सांगून नंबिका असतं त्यांचं त्या जाल्या म्हणून आम्ही त्या योचना करावे आमच्या एದುರಾಯಿली नेकरां त्यांचं भविष्य आमच्या हातांत हावे असा म्हणून आम्ही कद्दो त्या नेकरां सावेदल्ले ಅಥವಾ आमचे कर्तव्य करायचं सेवा करायचे बदल कर्तव्य करते बदल ಕರ್ತವ್ಯ 9 ಗಂಟೆಸನ ಅಥವಾ 9:30 4 ಗಂಟೆ ಸಕರತೆ ಕರ್ತವ್ಯ तेतन पाठी पुढे करते आम्ही सेवे अद्दी धावून नेकरांत तोटू असवेते त्यांच काहीतरी मार्गदर्शन द्यावे शिकवायचे ಅಥವಾ बाकी टायमार आम्ही धावून हेल्प करायचे तसे पूर करीत असताना नेकरांचं आमच्यावर प्रीती येते ಬಹುಶಃ ಕದ್ದು आम्ही आमस आता माले राष्ट्रीय प्रशस्ती आयल्यान सावन मी ಹೆಮ್ಮೆ ಪಡವೇತಾನ थर्ड माझे नेकरांनी माले तुकूड शिकवलं असा ಅವನು सांगनु कद्दोसर उड्डास्तवनु माले ಎದುರುಗಾವತನ एक नमस्कार बारी ಖುಷಿ देतात ते ನೆಮ್ಮದಿ किंतु नाही तसं शिक्षकदಲ್ಲೇ कद्दो आमच्या कर्तव्यದ ಜೊತೆ ಸೇವೆ करावे माझे ಎದುರಾಯಿಲ್ಲ नेकरांತ भविष्यದ ಬಗ್ಗೆ मी चिंतನೆ करावे तद्द मात्र उत्तम शिक्षक साध्य म्हणून सांगते करेक्ट आता शिक्षक म्हणून सांगितल्यार निरंतर शिकवायस येता तेले तो निरंतर होऊन अध्ययन करू येता आम्ही शिक्षक जाल्लो काय ते लागतो म्हटल्यार आम्ही बोधने करतो नेकरां ऐकूया म्हणून सांगते जाल्यार खेत्यो एक संदर्भ असता आम्ही नेकरांसून आम्ही शिकतो अनेक विचार आम्ही शिकतो त्याचा संदर्भ येऊन असता तुमच्या जीवनांत त्याचा एक संदर्भ केला तरी उडास करू होते ಬಹುಶಃ ಭಾರಿ ತುಕ್ಕಳದಲ್ಲ ಪ್ರಶ್ನೆ आमचे शिक्षक वृत्तींत मस्त तसे योचना करतात जाल्यार योचना करतात आलोचना करतात शिक्षक म्हणटल्यार सांगतले अनेकला आयकसवे म्हणून आमी निरीक्षक नाही कामा आम्ही कित्यो पाटी शिकवेते निरंतर शिकवेते आवश्यकते ಅದು ಶಿಕ್ಷಕಾಂಶ आसा एक काल बदलावणे होता विचारಗಳು ಬದಲಾವಣೆ ಹೋಯ್ತು असतात आम्ही कद्दो बदलावणेदल्ले विचारना आम्ही शिकोनु नेकरां सांगवेदल्ले अगत्य आसा आम्ही शिकताना असले विषय तर आम्ही आता शिकाय वयत नाही आता त्या काळार कसे आसा म्हटल्यार बदल विचार बदल नवे विचार आयिल्ले आम्ही शिकाय सांगाय वता ते संदर्भात आम्ही मस्त अपडेट होवे वता
आम्ही खैले बोधने करता तो मस्त अपडेट होता तेतेडंत अंतेनू पुढे नेक्रा असतात खंडित कित्याक म्हटल्यार घरा तुकोडू एज्युकेटेड फॅमिली तर मस्त विचार अंत्यान चड शिकून असतात नेकरां ಉದಾಹರಣೆ ಅದು ಮೊಬೈಲ್ ಅಂತ ವಿಚಾರ ಅಂತ ಆಮೇಲೆ ಬೋಲ್ಯಾರು ಆಮಸ್ ಅಸಲ್ ನಾಲೆಜ್ ತಡ್ नेक्रांस असता आमस नॉलेज उणे असता कितें खंय शिकतात म्हटल्यार घरा शिकतात ती त्या जाल्यार आमी मस्त विचारांत आमी नेक्रां लागीं बोलतना तिणी केल्ले खंयले रेस्पॉन्स आमी तिणी कांय तरी सांगतलें आमी रेस्पॉन्स करावा आमी आयक्या वता तो गीत बसून सांग साध्य नाही तसं मस्त विचारांत मला एक मस्त गटाण्यांत नेक्रांनी सांगता ऐकलं कृषींत आमी जाता न्हू आमच्यान चड कृषी घरा करून बघून आसतले नेक्रां होते एक पावटी मी कृषी बियो घालून तेस कसलें ಏಟ್ घालून आसतना एक ಜಿಲ್ಕ येवन सांगतो ಹಾಗೆಲ್ಲ ಸರ್ ಈಗ ಅಷ್ಟು ಹತ್ತಿರ ಗೊಬ್ಬರ ಹಾಕಬಾರ್ದು ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ದೂರ ಹಾಕಬೇಕು ಇಲ್ಲದ್ರೆ ಗಿಡ ಕೊಲ್ತು ಹೋಗ್ತದೆ ಅವನು ಇಲ್ಲ ತಿಂತ प्रॅक्टिस असतं त्यांचं घरा बघून करून तसं मस्त विचार आम्ही नेक्राला प्रति दिवस अथवा प्रति टायमार आम्ही त्यांचा अभिप्राय तुकोडू घेऊन होता त्यांचा अभिप्राय ಬಹುಶಃ आम्ही घेतल्यार तांचं भारी खुशी मास्टरांनी मी सांगतो ऐकलं सांगतो आता नेक्स्ट प्रश्न 1980 तुम्ही तुमचे शिक्षक वृत्ती आरंभ केलं तेव्हा मुख्य होऊन तुम्ही कडबा ते करमाई स्कुलांत आरंभ केलं त्यांतो तुम्ही तुम्हाचं बोधना अनुभव ते अनुभव नाही तुमचे ह्या शिक्षक वृत्तीस येताना तुमचे बोधना अनुभव कसा होता आणि तुमचे त्या नाकरा तेद्वंत नाकरा ते उठ तुमचे ಒಡನಾಟ कसा होता 80 मी सुरुवेस करमाई स्कुलांत सेरलो सुरवेस माले क्लासा भितर दावेत एक नडुक्क होते सुरवेस कितें म्हटल्यार एक तेद्दल सोर मी क्लास खंय तरी ट्रेनिंगांत आसतना खंय तरी जावन एक प्रॅक्टीस आसता ती नामकावस्था करत असं म्हटल्यार शिकून अनुभव नाही ते दाताना कसं येता म्हटल्यार मी आज खंयले पाठ करवाय त्याच्या ಬಗ್ಗೆ मस्त योचना करून दाखवायते कसली पुरा नेक्रा गावतातून मी निरीक्षकरे साध्य नाही तद्दो त्यानंतर नेक्रांते कलिका मट्ट कसं असता म्हणून गोत नाही मध्यानो थोडं असं साध्य असता म्हणून लेखन होतं ಬಹುಶಃ मला मस्त कष्ट जाल नाही कित्याक म्हटल्यार ते असले स्टाफ मस्त सपोर्ट केले मला सपोर्ट केले ना आणि तेंची तद्दोंची नेक्रां बारी ओबिडियंट नेक्रां करेक्ट मास्टर म्हटल्यार बारी गौरव असा बेई होता तद्दो मास्टर क्लासांत आयिल्ले पट्टस कसो आसा काय तेंचे निरीक्षे आसता जोर आसाय पाप आसाय कसले निरीक्षे करीत असतात ಬಹುಶಃ त्या टायमार मियो निरीक्षे करीत आसलो कसले नेक्रां मादे उठ्ठा येवन नेक्रां माले लग्गी जाल्ले ते माले शिकव सुलभ होता त्या नेक्रां सुरवेस मी बारी ಖುಷಿರ್ तेंते लग्गी जावन अथवा तेंते ಒಟ್ಟು बारी फ्री आसोन शिकव स्टार्ट केल्ले निमित्त माले नेक्रां अथवा ते इस्कुलांत एक परिसर तुक्कोडू एक पुढे मला सर्व्हिस करे साध्य झालं तुम्हाला आता ह्या इस्कुलाचे अनुभव सोडून तुम्ही एक 4 वर्ष CRP होऊन तुम्ही काम केलं सो तेव्हा तुम्हाला एक स्कूल मात्र नाही तुमच्या अंडर एक 15-20 स्कूल तुम्हाला एक जबाबदारी होता ह्या तुम्ही कसं निभायसवलो तुम्ही ಬಹುಶಃ अनिवार्य ಅಂತ मी CRP होऊन गेला मला ದಿಂತ CRP होवे ಅಥವಾ एक अधिकारी होवे ಅಥವಾ इलाक्यांत अफिशियल होवे म्हणून मला मन नाही त्या टायमार मला दायनातना उपाय नाही मला प्रमोशन जाले भेटस मला हांवें जाल्ले प्लेस गावलो नाही त्या वरांत CRP पोस्टास गेलो ಬಹುಶಃ शिक्षक वृत्तींत आसल्या नेಮ್ಮದಿ ते नेಮ್ಮದಿ नाही CRP ಅಂತ ನೆಮ್ಮದಿ नाही ते कित्याक म्हटल्यार आमी नेक्रां उठासत नाही ते इलाक्यांनी शिक्षकाच्या मध्यांत एक पोस्टमॅन काम इलाक्यान सांगिल्लें सर्क्युलर माहिती त्या देवे ते इस्क्लास दावे ते विजीट करे त्याच काहीतरी टीचर्सांच काहीतरी बोधने करावे ॲक्च्युअल ते मला त्यातले इंट्रेस्ट नाही तसं म्हणून सांगून हांव माझ्या क्लस्टरांत CRP म्हटल्यार मी म्हणून सांगून एक योजना आसा कित्याक म्हटल्यार मी 9 ಗಂಟೆಸ್ केलें तरी इस्कुलांत आसता तेंचे स्टाफ येवे तेन्ना अद्दी
त्या इस्कलांत मी आसात मी आत्ता परत कसं म्हटलं CRP एकडे साधं येते सर्क्युलर द्यावे ते त्यांचं माहिती द्यावे मी प्रति इस्कलास जाऊन त्यांचं सर्क्युलर इश्यू करून माहिती द्यायच होतं तिने येऊन नाही माझा लागे मीन तर दायित्व मला त्यांचं काम असेल पोस्टमॅन कामच असेल त्या जाणून मीन तर दायित्व प्रति इस्कलास जाऊन त्यांचं माहिती द्यावे ते सर्क्युलर द्यावे त्या करीता त्या जाणून तू मला त्या टायमार त्या क्लस्टर अंत तुक्कड अनुभव आयलो असा शिक्षक आता प्रीती विश्वास मला गावन असा ओके ओके तर तुम्ही हे तुम्हाला सांगतो एक ನೆಮ್ಮದಿ ನಾಯಿಂತೆ ಅಮ್ಮನ ಸಂಗ ನೆಮ್ಮದಿ तुम्ही मस्त ಖುಷಿ ಇರುತ್ತೋ 2011-12 तुम्हाला राज्य मಟ್ಟದ ಅತ್ಯುತ್ತಮ ಶಿಕ್ಷಕ ಪ್ರಶಸ್ತಿ तुम्ही असं गावलांत तत्परांत 2013-14 तुम्हाला राष्ट्र मಟ್ಟದ अत्युत्तम शिक्षक प्रशस्ती गावला बहुशः ह्या एक हंतर येताना मस्त कॉम्पिटिशन होत्या म्हणून आम्ही एक इमॅजिनेशन करू होतो तुम्हाला एक राष्ट्र प्रशस्ती गावल्या म्हणून सांगते एक फर्स्ट न्यूज तुम्हाला कोण दिला ना आणि हा एक न्यूज ऐकतो तो तुम्हाला एक भावनात्मक होऊन एक दलने एक खुशी विचार एक तुम्हाला सांगत मी ಕೆದ್ದಲಿಕ್ಕೆ ಇಸ್ಕಲಾಂತ ಅಸ್ತಾನ 2014 साधारण सप्टेंबर 5 सुते कार्यक्रम असते टीचर्स डे मला एक 15 दिवस आधी एक दक्कले मेसेज SMS मेसेज आयले तू सिलेक्ट जालेस तुले तुझ्या निमित्त असले डिटेल्स धाडावे सांगून एक मेसेज आयले मला नंबीक आयलं नाही कित्याक म्हटल्यार मी कोणाताय वत्तायस कोणी घालून कसं रेकॉर्ड्स बिल्डअप करून धाडले टायम मला नंबीक आयलं नाही मी कोणाच सांगितलं नाही तेपर्यंत माझ्या बारीक क्लोज एक मास्टरलागे सांगितलं असं आयलें सांगून ते भाई तू धाड तिने केल्ले डिटेल्स परत धाड तू म्हटलं जस्ट मला पास करे ते दावे माझे ಒಟ್ಟು कोण येता मी त्या दोघांचा अवकाश असा भितर दावे त्यांचे फोटो त्यांचे डिटेल्स पूरा धाडावे माझे ಕೆಲವು डिटेल्स धाडे ते परत धाडले धाडून मिगे अधिकृत लेटर आयले तद कन्फर्म तेपर्यंत मी बाकी त्याला सांगते दुसरं माल्याने एका मास्टर्स मात्र गोतून कोणाच सांगितलं नाही ओके ओके आता तुम्ही हा एक प्रशस्ती राष्ट्रपती श्री प्रणव मुखर्जी यांचे हातांत तुम्ही स्वीकार केले ना आणि तुम्ही एक जस्ट एक इमॅजिनेशन करात आहे थंय ते एक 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 वेदिके ह्या वेदिकेंत राष्ट्रपती होते आणि MHRD मिनिस्टर ऑफ ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट स्मृती इराणी हे होते आणि थोरले एक गण्य व्यक्ती वेदिकेर असताना आणि तुमचे नाव सजवताना तुम्ही वेदिकेर जाऊन ह्या एक प्रशस्ती स्वीकार करताना तुमचे एक अनुभव कसा होता बहुशः ते कोणसो गावनातला एक अनुभव करेक्ट तो अनुभव सगळ्यांसो गाव साध्य नाही ते एक राष्ट्रपती मिगी एक त्यांचा एक कार्यक्रम एक सेकंड ಕೂಡ ವ್ಯತ್ಯಾಸವೇನತ್ತಾನ त्या कार्यक्रम सेट केले ते साधवताना मस्त टाइम होणार पक्का जाऊन ते प्रशस्ती घेऊया आम्ही ते टाइम तिथे सेकंड किती सेकंडात ते प्रशस्ती वितरण होता एकल्याच रोमांचन किती तर आदो मला ते घटने बघताना कसं रोमांचन होत असा किती तर तसं एक टाइम त्या जीवनात सगळे साध्य ना गावत नाही ते योग आऊन एक राष्ट्रपती ते एದುರು आम्ही गेवे ते रोडले अधिकारी तिथे आमस तिथे गौरव तिथे गौरव आमस बलणे ते व्यवस्था ते पुरा सगळेच गावत नाही त्यामध्ये एक काही पूर्वजांना ते पुण्य ते योग ऐकून लेखन अदो ते लेखताना मध्ये रोमांचन होतं करेक्ट ओके बहुशः तुम्ही त्या सांगताना आमचो एक कल्पना करू साध्य होता म्हणून सांगते तुम्ही एक राष्ट्र मट्टत एक प्रशस्ती स्वीकार केलं म्हटलं एक थोरलं एक पर्वतगिरी तुम्ही एरावलं म्हणत आम्ही अर्थ करून घेऊ होतो बहुशः इतके एक तुम्ही वर जातो म्हणताना तुम्हाला मस्त एक अडथळे येऊन असात आणि इन बिटवीन तुम्हाला एक हितशत्रू म्हणून असो पिरे खेळलं पुरं कष्ट तुम्ही फेस केलं सो खेळलं पुरं सवाल तुम्ही फेस केलं सो आणि तुम्ही कसं त्या मॅनेज केलं नाही हितशत्रू मला कोण नाही या विषयांत अथवा मी निरीक्षण करणं असल प्रशस्ती हवी आता घेऊन सांगू तर निरीक्षण मध्ये मनांत नाही ते राज्य प्रशस्ती येताना मी त्यास एक डॉक्युमेंट परत सबमिट करत नाही मी केले नाही ते केल्यांत नाही ते तेपर्यंत ते BO अधिकारीन येऊन तू गालेवे सगळ्यां ते ಒತ್ತಡ तू गाले म्हणून सांगून
तिथपर्यंत आमचे संघटने ते शिक्षक संघटನೆ ಪೂರ येऊन ತಿನಿಂತ ಮಾದೆ ಇಸ್ಕ್ಲಾನ್ಸ್ನು ಪೂರ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಫೋಟೋ ಅಥವಾ ಕೆಲವು ದಾಖಲೆ ಪೂರ नेऊन ತಿನಿಂತ प्रिंट करून मादे फ्रेंड्स निंत सबमिट केले केले राज्य प्रशस्ती येता नाव ते तुंत पास जाले 10th वर्ष आयले नेक्स्ट इयर होता नाव डिपार्टमेंट जिल्हे ते डिपार्टमेंट आयले तूं राष्ट्रस घालेबे तूं डॉक्युमेंट दे तद्दो मातालागी डॉक्युमेंट रेडी केल्ले नायते लास्ट मूमेंट असो मी केल्ले नायते तद्दो अंते ಕೆಲವು ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ani ಪುರ येऊन अद्दिले डॉक्युमेंट राज्यास कैले घातले त्या डॉक्युमेंट पूरा तिने इंग्लिशान ट्रान्सफर करून ते डॉक्युमेंट धाडले मते एक म्हणंत ना येता सांगून अथवा कोण किती कॉम्पिटिशन असतं कसं काय ते मला ಗೊತ್ತೂत नाही त्याला सडन त्या मेसेज येताना मला ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ आले सावन ಬಹುಶಃ मला कोण इथंच येतो नाही मादे ಒಟ್ಟು असले स्टाफ ಒಂದೇ मादे इलाका अधिकारी ಒಂದೇ तिने सगळे लागून मला सपोर्ट करून तिने त्याच डॉक्युमेंट पुरा प्रिपेअर करून तिने धाडले मला ओके ಬಹುಶಃ तुमचोने चेड त्यान्सुत तुम्हाला एक राष्ट्रीय प्रशस्ती गव्या म्हणे सांगते एक आशा होत्या म्हणून सांगते तुम्हाला आता इतके एक साधने करू मंद आल्यार मुख्य होणं घरची तुम्हाला सहकार देणे सत ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगू इच्छा पावता ಬಹುಶಃ मध्ये घरविषयी सांगताना मी सांगायला कसं म्हटल्यार मी वर्डीक होऊन एक 7 वर्षापर्यंत माझ्या यजमानीस हुशार नसताना होते त्याच्या परत 9 वर्ष बेड रिडन होऊन घरात निजाल्याकडे होते त्या टायमार माझे बहीण वनिता म्हणून माझ्या घरात असून त्याची सेवा करत ಒಟ್ಟು घरच्या पुरा कामाची जबाबदारी तिने घेतला असं ಅದು आमच्या घरचे ಅಥವಾ घरचे कृषीच्या ಬಗ್ಗೆ थर्ड जबाबदारी घेऊन काम करीत आदो असा तिने त्या घरचे जबाबदारी घेतल्या निमित्त मी बाहेर मस्त टाइम्स सेंड करे साध्य झाले बदल संघ संस्थांत इस्कलांत मस्त काम करत साध्य झाले त्याचं ಒಟ್ಟು माझे भाऊ बहीण ಅಥವಾ माझे मेवणे पूरा मला सपोर्ट केले माझं पूत एकलं कार्तिक तो एज्युकेशन होता ना त्याच्यापर्यंत वाढीक झाल्यापर्यंत आदो माझ्या ಒಟ್ಟು तुकोडर असा माझे सून मला ಬಹುಶಃ सून त्यानंतर मी माझे लेंक म्हणून सांगितलं असं किती म्हटल्यार मला मामा म्हणून बघित नाही त्या अप्पान तड मला प्रीत करून मला आदो प्रति एका विषयात बघित असा त्याला माझ्या घरत्यांस मी खंडितवन मी चिरारुणी होऊन असतो उत्तम विचार सगळ्यांत एक सहकार असल्यार खंडित होणे एक उन्नत मट्टासाम येरावे साध्य होता म्हणून सांगते तुम्ही ते एक मादरी दालसो आज शिक्षकते दिनाचरण ह्या संदर्भात तुम्ही विद्यार्थी समुदायास आणि शिक्षक वृंदास काय ते सांगू इच्छा पावतो ಶಿಕ್ಷಕ ದಿನಾಚರಣೆ ಉಣತೆ ಸರ್ವಪಲ್ಲಿ ರಾಧಾಕೃಷ್ಣನತೆ ಏಕ ಬರ್ತ್ಡೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಅಥವಾ ಮಾಸದಲ್ಲಿ ನಿಮಿತ್ತ ತಿನೆ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ದಲ್ಲ ಬನ ಮಾದೇ ದಿನಾಚರಣೆನಕ್ಕ ಶಿಕ್ಷಕ ದಿನಾಚರಣೆ ಆಚರಣೆ करावं सांगितले शिक्षक दिनाचरण तेसा आम्ही नेकरांसानी शिक्षकांना सांगायचं कसं आहे म्हटल्यार ಬಹುಶಃ नेकरांनी ಅದು ಶಿಕ್ಷಕಂಸು किती गौरव देतावे ते तुमचे जीवन ಅಂತ अभिवृद्धी होतो ಖಾಲಿ ಶಿಕ್ಷಕಂಸು ಮಾತ್ರನೇ ಅದು ಆಯ್ಸು ಬಪ್ಪುಸು ಮಾಲ್ಗಡೆ ಅಂತ घर असतीत सुತ್ತमुತ್ತल असतीत त्यांचं गौरव देवे त्यांचे कैले मार्गदर्शन देते त्या मार्गदर्शन घेतल्यार ಖಂಡಿತವೂ आम्ही तुमचे जीवन ಅಂತ ತುಕ್ಕೋಡು ಭಾರತದ एक ಪ್ರಜೆ होऊन 4 ಜನ ಒಟ್ಟು जीवन ಕಡೆ ಸಾಧ್ಯ होता शिक्षक तसेंत ಅದು शिक्षक वृत्ती केवल वृत्ती म्हणून आम्ही लेखवे नाही कमा आमचे ते एक ಸೇವೆ म्हणून सांगून लेखवे आमचे एदूर असले नेकरांत भविष्याದ ಬಗ್ಗೆ आम्ही चिंतने करून आयते दिसा ते एक महत्व आम्ही ग्रस करून आम्ही आमचे कर्तव्य आणि सेवे करावे म्हणून सांगून मी सांगितलं आता ह्या संदर्भात तुम्ही आमचे कुडाळ देशाचे आद्य गौड ब्राह्मण समाज ह्याच तुम्ही काय तर माहिती देता एक आमच्या कुडाळ देश आद्य गौड ब्राह्मण समाजातनी मी शिक्षक म्हणून असं साधने केल्या टायमार मस्त मला सपोर्ट केले ते सभेंत मला सन्मान केलं गौरव दिल्याचा ಬಹುಶಃ ಅದು ಕುಡಾಲ್ ದೇಶದ ಆದ್ಯ ಗೌಡ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜದ एक दक्ले समाज आमचे
ಅಂತೆ ಸಮಾಜತೆ ನೆಕ್ರಂತೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಬಗ್ಗೆ ಜೀವನದ ಬಗ್ಗೆ ಆಮಿ सगळे ನೀವು ಜವಾಬ್ದಾರಿ घेऊन नेकरा ಅದು एक समाजाते उत्तम व्यक्ती होऊन समाजांत अससवे मिके आमच्या समाज सगळे ಒಟ್ಟು होऊन कसलाय एक व्यवहार अथवा कार्यक्रम करताना आम्ही ಒಟ್ಟು ಸೇರಾವನು आम्ही एक ಒಗ್ಗಟ್ಟು असं सांगून मध्ये बायके तुमते एक 37 वर्षते एक ಬೋಧನಾ ಅನುಭವ ನೇತರ ಏಕ ಸಾಧನೆ ಕೆಲ್ಲ ಹ್ಯಾಕ್ ವಿಚಾರರ ಏಕ ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಏಕ ಫೋಟೋಸ್ ಬಗ್ಗೆ आता स्टेज होय आता स्क्रीन ಅಂತ एक फोटो हेते ಬಗ್ಗೆ तुम्ही एक माहिती द्या ये मला राष्ट्रीय शिक्षक प्रशस्ती द्यायच्या टायमार राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि स्मृती इराणी तिने स्टेजर असून मला प्रशस्ती प्रदान केली ओके नेक्स्ट पिक्चर एक बँगलोरांत ईश्वरप्प मिनिस्टर होऊन असताना एक सन्मान केला त्या हिने कोणी म्हटल्यार एक ऐ केअर संस्था त्यांनी समा नेक्स्ट आता हे धर्मस्थळ ते एकडेन मला उजिरेंत साधवून मी उजिरे ते हॉस्टेल अंत ओल्ड स्टुडंट ते ओल्ड मला प्रशस्ती आयिल्ले टायमार एकडेन येवन मला सन्मान केले ओके नेक्स्ट हे प्रशस्ती घेवच्या टायमार एक दीस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते घरा आम साधवून ते पुरा सकाळ ते टिफिन देऊन एक फोटो सेक्शन होता आता ते उरल ನೀವು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪ್ರಶಸ್ತಿ ತಗವಲಿ वय वय सम नेक्स्ट हे आमच्या इस्कलाचे एक साइड होते फोटो दाखल हां टॅरिस ಅವರು गार्डन केले संत हां हां ओ टॅरिस वर गार्डन दिसता टॅरिस ಅವರು गार्डन होय ओके ಗೋಡೆರ ಬರಹವ आम्ही बघितasa हे ನಮ್ಮ ನಡೆ ಶಾಲೆ ಕಡೆ एक ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಅಂತ गावांत ते ते बॅनर घालून मिगे दोन नेकरा आणि पुरा गावचे पुरा ಒಟ್ಟು दावून घरा धावते एक कार्यक्रम ओके दाखलाती संख्या चढ करूया तरवाटी होय नेक्स्ट हे आमच्या इस्कलांत प्रारंभोत्सव होताना एक स्वागत द्वार दितात ओके रजत नैर्मल्य प्रशस्ती सांगून दिले आम्हास समा ओके ಪರಿಸರ ಮಿತ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪರಿಸರ ಇಲಾಖೆ ತೇನಿ ಆಮಸು ಪರಿಸರ ಮಿತ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ eta ಒಟ್ಟು 50,000 ರೂಪಾಯಿ ಕೂಡ दिले दक्ले अमाउंट नाही आठवत आहे होय नेक्स्ट हे आमच्या इस्कलांत तरकारी तोಟ ಗೋಸಾಲೆ ಪರ ಬಗೀತ ಗೋಸಾಲೆ होय हे मगु नेकरास एक हन्निನ ಗಿಡ प्रत्येक क्लासिक त्या झाडा लावले टाइम होते जस्ट त्याचा बोर्ड दिसता बोर्ड दिसता त्यांना नेकरांचं नाव असतं तो हां हां नेक्स्ट हे तरकारी तोಟ हे गोडे बरा नेकराणी एकला मार्गदर्शक असतो कोणतरी ते ಒಟ್ಟು नेकराणी समेत ಸೇರಿಸೋನು ಗೋಡೆ ಬರ ಪ್ರಕಾರ ಚಿತ್ರ ಬರ नेक्स्ट हे कर्नाटक सरकारते चीफ सेक्रेटरी विजय भास्कर सांगून ते टायमार चीफ सेक्रेटरी नाही तो कसले एक तरले ऑफिसर तद्दू ते स्वच्छता आंदोलन टायमार टॉप लेवल अधिकारी तो आमच्या क्लास भेटी दिल्ले टाइम आमचे प्रारंभोत्सव ಅಂತ ತಾಯಿಯ ಮಡಿಲಿಂದ ಶಾಲೆಯ ತೊಟ್ಟಿಲಿಗೆ ತೋನ್ಸುನು ಆಯ್ಸಿನ ನೆಕ್ರಾಸ್ ತೊಟ್ಟಿಲ ಅಂತ ಬಸವನು त्याच्यापर्यंत येऊन सुरू टीचरानं घेवायचं आहे कॉन्सेप्ट अभिनंदने मला राष्ट्रमट्टते राष्ट्रमट्ಟ अभिनंदने इथे ತಾಲೂಕು ಮಟ್ಟ ಅಂತ केलेंते काही ಬಂಟ್ವಾಳ ಅಂತ ತಾಲೂಕು ಮಟ್ಟ ಅಂತ सगळे संघ संस्थे म्हणजे पब्लिक लागून ತಾಲೂಕು ಮಟ್ಟದ एक अभिनंदन केलं तद्दू पेपर घातले त्यांनी ओके नेक्स्ट विद्यारत्न बिरुद प्रदान ಅವನು मी राष्ट्र प्रशस्ती गवले टायमार एक विद्यारत्न सांगून ग्रंथ माझ्या बग्गेत ग्रंथ बरोवन एक बुक करून मला अर्पण केले टाइम बंटवाಳ धर्मस्थळ त्या हॉलांत केले हे माझ्या घरा ಕೆಲವು मोमेंट मस्त असत ते एदरले मात्र एक दिसवायचे आम्ही आता फोटोज बघतलो तुमचे ह्या फोटोज बघताना तुम्ही केले लेवलर एक साधने केलंच म्हणून सांगून एक आम्हास कल्पना करूया साध्य होता म्हणून सांगते इतके वेळ तुम्ही आमच्या उठ्ठू स्टुडिओ ಅಂತ बसून तुमचे एक साधने खैले टायपर केलं खैले रीती ते प्रयत्न आयलेವು
तुमच्या लगे असं ते सृजनशील कसा तुम्ही त्या खेळ रीतीरी एक अनुष्ठान केलं आणि ग्रामपंचायत आसात पोषक आसात हळे विद्यार्थी संघ आसात अधिकारी हेंते ಒಟ್ಟು तुम्ही एक मोगान विश्वासर तुम्ही खेळ रीतीरी एक मूवमेंटर तुम्ही एक स्कूल एक उन्नत मट्टाचं हडवणं इस्कुलास मात्र नाही वैयक्तिक होणं तुम्ही एक उन्नत मट्टते प्रशस्ती स्वीकार करूया साध्य झालं असा ह्या एक कल्पने आम्हास इथे एक दिलसो आयते एक विशेष दिवस शिक्षक दिनाचरणे ह्या संदर्भार तुम्हास आम्ही धन्यवाद देत असा आणि तुमते पुढे तुमच्या मनांत मस्त योजना सोपिरे ह्या एक उत्तम रीतीर अनुष्ठान होव्या आणि तुम्हास यशस्सु केद्वांव गव्या म्हणून सांगित देव तुम्हास बरं करून दे म्हणून सांगित असा आणि ह्या कार्यक्रम वीक्षण केल्ले सगळ्यांचो धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित लोका समस्ता सुखिनो भवंतु.